हॅलो, मी श्रुतीच मेजवानीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत भाताचे पकोडे. तर चला पाहूया. हे आपण घेतलेलं आहे भात, मीठ, कांदा, हळद, बेसन आणि लाल मसाला. आपण चला पाहूया की कसं बनवायचं. तर आता आपण फर्स्ट टाकूया स्वादानुसार मीठ, लाल मसाला, हळद आणि कांदा. त्यानंतर बेसन अर्धा चम्मच, अर्धा एक चम्मच. आता आपण मिक्स करून घेऊया. तर आपण बॉल्स बनवूया. आता आपण फास्ट गॅसवर हे पकोडे टाकूया. छान होतात हे, चांगले क्रिस्पी आणि छान होतात हे बघा. तर आपण स्लो गॅस ठेवूया, म्हणजेच मीडियम. तर आपण काढून घेऊया. आपलं हे खूप गोल्डन आणि ब्राऊन एकदम छान वाटतंय. तर आपण खाऊन बघूया. आता आपले भाताचे पकोडे रेडी आहेत. तुम्ही पण ट्राय करून बघा. आय होप की तुम्हाला पण खूप आवडेल. आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय, सी यू सून.